फाटलंय पडद्याच्या आगीन रान सार पेटलंय फाटलंय पडद्याच्या आगीन रान सार पेटलंय सारा राख बघा देश सारा साथ द्या तुमच्या राजाला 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 साथ द्या. नमस्कार गोरेगावकरांना माझा नमस्कार. आय लव्ह गोरेगावच्या माध्यमातून मी पुन्हा तुमच्या समोर आलोय बंदाई बिंदास्त घेऊन. आजचा माझा विषय जसं मी तुम्हाला गेल्या रविवारी सांगितलेलं की माझा आजचा विषय आहे मनसेचा इंजिन शिवसेनेचा धूर काढणार का. मनसे म्हणजेच महाराष्ट्र नवनिर्माण सेना, मराठी माणसाच्या हक्कासाठी म्हणून मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी स्थापन केलेली ही संघटना म्हणा, हा पक्ष म्हणा, गेल्या 10-12 वर्षापासून मनसे फक्त मराठी माणसाचं चांगभलं, मराठी माणसावर होत असलेल्या अन्यायाच्या विरोधात लढणं या गोष्टी घेऊन आपली वाटचाल करत आहे. सुरुवातीच्या काळात मनसेला चांगले दिवस होते, म्हणजेच 2009ला मनसेचे आमदार चांगले निवडून आले, काही ठिकाणी नगरसेवक चांगले निवडून आले, अनेक ठिकाणी मराठी माणसांनी मनसेला भरभरून मतं दिली. त्यानंतर 2014 आली, 2017ची निवडणूक आली, 2019ची निवडणूक आली. तिथे मनसे काहीतरी खाली आली, काही म्हणण्यापेक्षा बरीच खाली आली. शिवसेनेकडे जी मतं पूर्वी होती, जी मनसेकडे गेली होती, ती पुन्हा शिवसेनेकडे आली. आता आपण बघणार आहोत गोरेगावचा इतिहास. गोरेगावात काय होतं? गोरेगावात मराठी माणसं काही प्रमाणात आजही भक्कमपणे मनसेच्या पाठीशी उभी आहे. आता तुम्हाला सांगतो, मनसेला सुरुवातीच्या काळात 26,000 मतं विधानसभेला पडली होती. पाटकरचे माजी प्राचार्य माशेलकर सर यांना ती मतं पडली होती. त्यानंतर लोकसभेला याच मतदारसंघातून शालिनीताई ठाकरे यांनाही 25,000 ते 26,000 मतं पडली होती. 2014ला मनसेला म्हणजे दिवंगत शरद सावंत यांना 6,766 अशी काहीतरी मतं पडली होती. त्याला 3 कारणं होती. पहिलं कारण 2014ला मोदींची लाट, दुसरं कारण शिवसेना आणि भाजप वेगवेगळे लढले होते, त्यामुळे मनसेला मतदान न करता शिवसेनेला मतदान मराठी माणसाने केलं, आणि तिसरं कारण उमेदवार काहीसा लोकांना त्या पचनी पडला नाही, त्यामुळे मनसेला कमी मतं पडली. त्यानंतर आल्या 2017च्या पालिका निवडणुका. पालिका निवडणुकीत 7 वॉर्डात मनसेला पडले 12,839 मतं. 12,839 मतं. मनसे कुठेही पुढे नव्हती. एका दुसऱ्या वॉर्डमध्ये 2,000च्या वरती मतं होती. त्याचा फटका मात्र शिवसेनेला बसला, कारण मराठी माणसं तुटणं, मराठी माणसाच्या मताचं विभाजन होणं याचा फटका हा शिवसेनेला बसणार हे निश्चित आहे. त्यामुळे 2017लाही काही प्रमाणात तो बसला. त्यानंतर 2019ची निवडणूक. 2019ला काहीसं चित्र थोडंसं फिरलं. शिवसेना भाजप एकत्र लढली, मनसे वेगळी होती. त्यावेळी मनसेला जी मतं पडली ती होती 26,581, म्हणजे दुप्पट मतं. जी मतं 2017च्या पालिका निवडणुकीत होती त्याच्यापेक्षा दुप्पट मतं 2019ला पडली. त्याला कारणीभूत होते वीरेंद्र जाधव यांची रणनीती, त्यांची काम करण्याची पद्धत, कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांना एकत्र घेऊन त्यांनी दिलेली लढत. त्यामुळे मनसेला 26,500 मतं पडली. ही थोडी मतं नाही. आपण थोडासा असा विचार करूया की एखादा सेनापती आपले 25-50 सैनिक घेऊन लढायला जातो. समोर फार मोठे मोठे योद्धे असतात, सैनिकांचं संख्याबळ मोठं असतं, सेनानी वेगळे असतात, आणि त्याच्याबरोबर ते लढतात. जिंकत नाही पण धैर्याने लढतात, व त्यांचं कौतुक होतं. तसंच काहीसं कौतुक 2019ला मनसेचं झालं, वीरेंद्र जाधव यांचं झालं. यांनी शिवसेना आणि भाजपला चांगली लढत दिली. तफावत बरीच होती, परंतु मराठी मतं पुन्हा आपल्याकडे वळवण्यात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने यश मिळवलं. शिवसेनेकडे आमदार, खासदार, नगरसेवक, भाजपकडे आमदार, नगरसेवक, मनसेकडे काहीच नाही, शून्य. मनसेचा ना आमदार, ना मनसेचा नगरसेवक, ना मोठा एखादा गोरेगावात नेता. मात्र तरीही मनसेने कडवी लढत दिली आणि 26,500पेक्षा जास्ती मतं आणली. आता आपण विचार करूया 2019
22चा मनसे शिवसेनेचा धूर काढणार का? मला विचाराल तर मला वाटतं धूर असा फारसा निघणार नाही, परंतु 2 ते 3 वॉर्डामध्ये 100% धूर काढणार. कारण सरळ गणित आहे, मनसेने मराठीची मतं काढली तर त्याचा फटका शिवसेनेला आणि फायदा भाजपला होणार. त्यातही जर भाजप आणि मनसे एकत्र आली तर मात्र गोरेगावच्या जवळजवळ एकाच दुसरा वॉर्ड सोडून सगळ्या वॉर्डामध्ये शिवसेनेसमोर मोठी अडचण येणार, मोठं टेन्शन येणार, हे नक्की आहे. आता आपण थोडंसं बघूया लॉकडाऊनमध्ये मनसेने बरीच कामं केली आहेत. काही हातात नसताना, आर्थिक पाठबळ मोठं नसताना, मोठा नेता इथे नसताना वीरेंद्र जाधव, धनश्री नाईक यांच्या नेतृत्वाखाली म्हणा, मार्गदर्शनाखाली म्हणा, एक टीम कार्यरत होती गोरेगावात. या टीमने बऱ्यापैकी काम केलेलं आहे, बऱ्यापैकी लोकांना मदत केलेली आहे. त्यामुळे त्याचा फायदा नक्की मनसेला होणार. वॉर्ड क्रमांक 54 तिथे रवी गुप्ता आहेत, त्यांच्याबरोबर सुनीता चुरी आहे. रवी गुप्ताची एक टीम होती, या टीमने गरजू गरिबांना बरंच मदत केली. वॉर्ड क्रमांक 51 तिथे मात्र मनसे शून्य, मनसेने काहीच काम केलं नाही. त्यामुळे येणाऱ्या पालिका निवडणुकीत मनसेला तिथे काहीही फायदा होणार नाही. वॉर्ड क्रमांक 50 मध्ये तेच आहे. थोडंफार काम जर हरीश साळवे आणि त्याच्या टीमने केलं असेल, कांचन बुरके आहे, सुरेखा केवट आहेत गोरेगावात, यांनीही कामं केलेली आहेत. आता त्याचा किती फायदा होतो ते पाहावं लागेल. वॉर्ड क्रमांक 56 मी गेल्या वेळी एक गोष्ट बोललेलो, ती म्हणजे 4, 3 आणि 1. मला असं वाटतं की मनसेने जर व्यवस्थित रणनीती आखली, व्यवस्थितपणे योजना आखली तर निश्चितपणे शिवसेनेचा धूर मनसे वॉर्ड क्रमांक 56 मध्ये काढू शकते. शाखाध्यक्ष भूषण फडतरे आणि त्याची टीम अत्यंत चांगलं काम केलेलं आहे. घराघरात पोहोचलेले आहेत. लॉकडाऊन मध्ये न थांबता, कुठेही निष्काळजीपणा न करता लोकांना त्यांनी साथ दिलेली आहे. अगदी झोपडपट्टीपासून, चाळीपासून ते इमारतींपर्यंत तेथे मनसे आणि भूषण फडतरे यांनी निश्चितपणे कामं केली आहेत. 2019च्या विधानसभेत याच वॉर्डामध्ये मनसेला 7,250 मतं आहेत. शिवसेना भाजपला मिळून 10,500. याचा अर्थ शिवसेना आणि भाजप यांना जर वेगवेगळं केलं तर जेमतेम 5,000, 4,500 मतं अशी दोघांना पडली असतील. पण मनसेला 7,000 पेक्षा जास्ती मतं आहेत. याला कारण येथील मराठी माणसांनी पूर्णपणे विश्वास मनसेवर दाखवला. उत्तर भारतीय, पंजाबी, मुस्लिम ही फारशी मतं मनसेला मिळत नाहीत, पण तेथे माझ्या मते थोडीफार मतं तिथं मिळालीच, पण मराठी माणसाने भरभरून मतं तिथे मनसेला दिली. आणि आता लॉकडाऊनच्या काळात भूषण फडतरे आणि त्याच्या टीमने जे कार्य केलं आहे, जे काम केलं आहे, त्याचं फळ निश्चितपणे येथील जनता ही मनसेला देणार. त्यामुळे येथे अटीतटीची लढत शिवसेना आणि मनसे यांच्यातच होणार. वॉर्ड क्रमांक 55 मध्ये फारसं काम नाही, त्यातल्या त्या शैलेंद्र मोरे आणि त्यांच्या टीमने जे काही काम केलं आहे. वॉर्ड क्रमांक 57 मध्ये सचिन सोनावणे आणि टीमने बऱ्यापैकी काम केलेलं आहे. संपूर्ण एरिया हा झोपडपट्टीचा आहे, बहुसंख्य मतदार तिथले आहेत. त्यामुळे तेथे सचिन सोनावणे आणि त्याच्या टीम म्हणजेच मनसेने काही प्रमाणात चांगली कामं केली आहे आणि त्याचं फळ त्यांना मिळणार. आता ते किती फळ मिळणार हे येणारा काळ ठरवणार. वॉर्ड क्रमांक 58 मराठी मतदार मोठ्या प्रमाणावर आहे. विभाग अध्यक्ष वीरेंद्र जाधव स्वतः तिथे राहत होते. त्यामुळे या संपूर्ण भागामध्ये मनसेचं थोडंफार प्रस्त आहे म्हणजे आहे, आणि त्याचाच फटका हा शिवसेनेला बसू शकतो. रणनीती इथेही आखली गेली तर सहजपणे 4-5 हजार मतं सहजासहजी मनसेला पडतील आणि त्याचा फटका हा शिवसेनेला बसल्याशिवाय राहणार नाही. आता प्रत्येक पक्षामध्ये काही ना काही गोष्टी, काही ना काही मायनस पॉईंट असतो. गोरेगावात मनसेमध्ये पण आहे अंतर्गत संघर्ष मी असं म्हणणार नाही की मोठ्या प्रमाणावर आहे, पण जो पण आहे तो त्रासदायक आहे. एक तर असं म्हणतात, म्हणजे मी म्हणत नाही, शिवसेनेचे पदाधिकारी, काँग्रेसचे काही कार्यकर्ते असं म्हणतात की नाही, वेळ आले की इलेक्शनच्या टायमावर मनसेची मतं फुटतात किंवा मनसेचे कार्यकर्ते पदाधिकारी हे वेगळे होतात, चोरी छुपे दुसऱ्या पक्षाला मतदान करतात. तिथे काहीतरी लक्ष द्यायला पाहिजे आणि ह्या गोष्टी टाळायला पाहिजे. दुसरी गोष्ट, अंतर्गत संघर्ष. पूर्वेकडचे काही पदाधिकारी, पश्चिमेकडचे काही पदाधिकारी यांच्यात अंतर्गत संघर्ष आहे. हा संघर्ष मिटला पाहिजे. राज ठाकरे
यांची जी भूमिका आहे मराठी माणसांसाठी ती मराठी माणसांपर्यंत पोहोचवण्याचं काम या कार्यकर्त्यांचं या पदाधिकाऱ्यांचं आहे. त्यांनी ते इमान इतबारेपणे केले आहे पाहिजे. मनसेचा झेंडा खांद्यावर घेतलाय. इंजिन कसं धावायचं हे तुम्ही ठरवायचंय आणि त्यासाठी त्यांनी मेहनती घेतली पाहिजे. आपला संघर्ष हा मिटवला पाहिजे. आपल्यावर जर कोणी म्हणत असेल की हे ऐनवेळी फुटतात तर त्याला तिथल्या तिथे प्रत्युत्तर दिलं पाहिजे आणि आपली एकजूट दाखवली पाहिजे. मनसेची एकजूट जर एकत्र मनसे आली, मनसेमध्ये अनेक चांगले चेहरे आहेत, नाही असे नाही, मेहनत करतात, त्यांच्या मागे कार्यकर्त्यांचं पाठबळ आहे, फौज आहे कार्यकर्त्यांची, ही एकत्र आली, एकत्र येऊन यांनी काम केलं तर मला वाटतं निश्चितपणे दुसऱ्या तिसऱ्या वॉर्ड म्हणजे किमान 2-3 वॉर्डामध्ये मनसे शिवसेनेचा धूर काढू शकेल. आता बघूया 2022 ची निवडणूक 3-4 महिन्यावर येऊन टेपली आहे. चित्र काय आहे? धूर काढणार का की वाहून जाणार की मनसे टिकणार नाही की मनसे बाजी मारणार की मनसे भाजप आणि शिवसेनेच्या तोंडाला फेस आणणार? येणारा काळ ठरवणार आहे, इथली जनता ठरवणार आहे, गोरेगावकर ठरवणार आहे. पण इतकं निश्चित सांगेल की मराठी माणूस हा निश्चितपणे काही अंशी महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि विशेषतः राज ठाकरे यांच्या पाठीशी उभा आहे. दुसरा आपला विषय होता पोस्टमार्टम वॉर्ड क्रमांक 50. वॉर्ड क्रमांक 50 भाजपचा बालेकिल्ला. या बालेकिल्ल्यामध्ये विद्या ठाकूर स्वतः राहतात. विद्यमान नगरसेवक दीपक ठाकूर तिकडचे आहेत. मला विचाराल तर शिवसेनेला आणि शिवसेनेतील काही लोकांना भाजपची दुश्मनी कमी, ठाकूर कुटुंबियांची दुश्मनी जास्ती. त्यामुळे ठाकूर कुटुंबियांना कसं हरवता येईल म्हणजे मला असं वाटतं की उद्या जर गोरेगावातले 7 वॉर्ड त्यापैकी 6 वॉर्ड जर भाजपला गेले आणि एका वॉर्डात म्हणजे वॉर्ड क्रमांक 50 मध्ये जर भाजप हरली तर शिवसेनेला आनंद होईल. अरे नाही, आम्ही तर ठाकूर कुटुंबियांना हरवलं. त्या दृष्टीने रणनीती आखली जात आहे. दीपक ठाकूर यांचा वॉर्ड कमी कसा करता येईल, त्याचे मतदार तोडता कसे येतील, अथवा त्या वॉर्डला वॉर्ड पी नॉर्थ मध्ये कसं टाकता येईल याचा प्रयत्न शिवसेनेकडून सुरू आहे. आता तो किती यशस्वी होतो हे येणाऱ्या काळात ठरवेल. पण वॉर्ड क्रमांक 50 या ठिकाणी भाजपचं बालेकिल्ला आहे, भाजपची पकड आहे. नाही म्हटलं तरी विद्या ठाकूर या वॉर्डात काम करतात, दीपक ठाकूर या वॉर्डात काम करतात. बांगूर नगर सारखा परिसर आहे. या ठिकाणी झोपडपट्ट्या आहेत, चाळी आहेत, सोसायट्या आहेत, उच्चभ्रू वस्ती आहे, मराठी माणसं आहेत, गुजराती मारवाडी लोक आहेत, साऊथ इंडियन लोक आहेत, सगळी लोक मिक्स आहेत. त्यामुळे इथे भाजप काही प्रमाणात शिवसेनेला भारी पडणार असं चित्र आहे. शिवसेनेकडून काही उमेदवार आहेत, आम्हाला हा वॉर्ड द्या, तिकडची मतं इथे घ्या, बांगूर नगर बाजूला काढा, हे प्रयत्न चालू आहे. मात्र मला स्वतःला असं वाटतं की हा भाजपचा बालेकिल्ला आहे. येथे भाजपला शह देताना शिवसेनेला अगदी मेहनत करावी लागणार, अगदी म्हणजे प्रचंड मेहनत करावी लागणार. काँग्रेसकडे उमेदवार नाही. माझ्या मते 1-2-3 उमेदवार आहेत. समीर मुंगेकर आहे, आता एक नवीन कोणतरी शर्मा नावाचा एक कार्यकर्ता आलाय, तो तिथे कामं करतोय. त्यामुळे काँग्रेस काय करणार, कारण काँग्रेसला 2012ला या ठिकाणी विजय मिळाला होता, पण तो भाजपमधल्या अंतर्गत दुफळीचा भाग होता. काँग्रेसचं फारसं तिथे अस्तित्व नाही असं म्हणणार नाही, आहे त्यांची 3-3.5 हजार मतं आहे. परंतु भाजपची जी 8-10 हजार मतं आहेत, शिवसेनेची जी 7.5-7 हजार मतं आहेत, तिथे पोचणं हे काँग्रेससाठी कठीण काम आहे. त्यामुळे या ठिकाणी सामना हा भाजप विरुद्ध शिवसेना असाच होणार. पण सध्या तरी या ठिकाणी भाजपचं म्हणजे पर्यायाने विद्या ठाकूर यांचं, पर्यायाने दीपक ठाकूर यांचं पारडं जड आहे असं मला वाटतं. आता इतकंच. पुढच्या वेळी आपण 2 विषय पुन्हा घेऊन येऊ. त्यातील एक विषय असेल मोतीलाल नगर पुनर्वसन प्रकल्प, सोन्याची अंडी देणारी कोंबडी, आणि दुसरं वॉर्ड क्रमांक 51चा पोस्टमार्टम. तोपर्यंत तुमची रजा घेतो आणि हो, सबस्क्राईब करत राहा, लाईक करा, शेअर करा. आय लव्ह गोरेगाव हे तुमचं हक्काचं व्यासपीठ आहे, गोरेगावकरांचं व्यासपीठ आहे. एवढंच सांगेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.